आज आपण बनवणार आहोत चकोल्या किंवा ह्याला वरणातल्या कापण्या पण बोलतात. गुजराती लोक ह्याला दाल ढोकली म्हणतात. तर आता इथे ना मी तुरीची डाळ घेतलेली आहे. 1 वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्याच्यात आपण पाणी टाकून ही कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायचे. त्याच्यासोबतच मी 1 मूठ भरून आहे ना शेंगदाणे घेतलेत, ते पण आपण ह्याच्यासोबत कुकरला शिजवून घ्यायचे, म्हणजे छान मऊ शिजतात. तुम्हाला आवडत असतील तर टाका, नसतील आवडत नाही टाकले तरी चालतात. आता हे तुम्ही डायरेक्ट शेंगदाणे ह्याच्यात पण टाकू शकता, पण काय होतं ना ह्याची सालं वगैरे पण बऱ्याच वेळा निघतात उकडताना, त्यामुळे ते डाळीत मिक्स होऊ नये म्हणून मी सेपरेट उकडतीये. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे आपण चकोल्यांसाठी आहे ना पीठ भिजवण्यासाठी मी घेतलेलं आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ. जे आपण चपातीला वापरतो ते गव्हाचं पीठ आहे. 2 वाट्या आहेत ह्या. आणि 2 ते 3 चमचे मी बेसन घेतलेले. बेसन ऑप्शनल आहे, पण छान चव येते. जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता. 2 ते 3 चमचे मी इथं बेसन घेतलेलं आहे. इथे घेतलेलं 2 वाट्या गव्हाचं पीठ. आता आपण ह्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता मसाले दाखवते तुम्हाला आपण ह्याच्यात काय काय टाकणार आहे. मिरची पावडर 1 चमचा, ओवा 1 चमचा, पांढरे तीळ 1 चमचा, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा कस्तुरी मेथी आणि हळद पाव चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कुठले मसाले तुमच्याकडे आहेत नाही आहेत त्यानुसार तुम्ही ॲड करा. कमी जास्त करू शकता, तुम्ही किती तिखट वगैरे खातात तुमच्या आवडीप्रमाणे. आता हा मसाला आपण ॲड केलेला आहे. आता आपण हे छान असं मिक्सचर पिठाचं मिक्स करायचं आहे. आणि आता आपण हे नॉर्मल जसं गव्हाचं पीठ मळतो चपातीचं, तसं थोडं थोडं पाणी ॲड करत हे आता आपण मळून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना आता आपलं पीठ मी छान मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे जोपर्यंत आपली डाळ शिजून होत नाही कुकरला तोपर्यंत. इथे ना मी आणि लिंबा एवढी चिंच घेतली आहे आणि ती पाण्यात भिजत घातली आहे. आपण जेव्हा डाळ बनवणार आहे ह्याची चकोल्यांची त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आता आपण हे पीठ झाकून ठेवूया. हे पहा व्ह्यूअर्स, आपली जी तुरीची डाळ आहे ना ती शिजून झालेली आहे. ती छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता आपण चकोल्यासाठी डाळीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. इथे आहे अर्धी वाटीला पाव वाटी गूळ आहे. हा तुम्हाला आंबट गोड आवडत असतील तर तुम्ही ॲड करा, किंवा तिखट जर तुम्हाला चकोल्या खायचे असतील तर गूळ ॲड करू नका. 2-3 आमसूलचे हे तुकडे आहेत, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि 1 छोटा टोमॅटो. आता आपण ह्या डाळीला फोडणी द्यायची आहे. डाळीला फोडणी दिल्यावरतीच आपण त्याच्यासाठी कापण्या तयार करायच्या आहेत. म्हणजे काय होतं ना, डाळ उकळली की त्याच्यात कापण्या टाकतात. जर तुम्ही थंड डाळीला उकळी यायच्या आधीच जर टाकल्या तर ते सगळ्या एकमेकांना चिकटतात. त्यामुळे पहिली डाळ करून घ्यायची आहे. तर आपण डाळीला आता फोडणी देऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी 2 चमचे तेल घेतलंय कढईमध्ये. इथे आपण टाकायचं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि टोमॅटो. टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपण मसाले ॲड करूया ह्याच्यामध्ये. डाळीमध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला. नसेल तुमच्याकडे कांदा लसूण मसाला तर तुम्ही मिरची पावडर जास्त ॲड करू शकता. इथे घेतलाय मी 1 आणि अर्धा 1.5 चमचा गोडा मसाला. आता हे मसाले देखील आपण छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहे. तुम्ही लसूण देखील ठेचून टाकू शकता ह्याच्यावरती. आणि बरीच लोक ह्याच्या फोडणीला गरम मसाला टाकतात, जसं की
दालचिनीचा तुकडा, लवंग. पण मी इथं आपली जी मी घरगुती पद्धतीची जी बनवते ना वरणातल्या कापण्या, त्या साध्याच असतात. त्यात मी गरम मसाला ॲड नाही करत, कारण गोडा मसाल्यामध्ये पण गरम मसाले असतात. त्यात आपण ही जी डाळ आहे ती ॲड करायची आहे. आणि ही जी डाळ आहे ना, ही डाळ आपल्याला पातळच करायची आहे, कारण जेव्हा ह्याच्यामध्ये कापण्या टाकतो ना आपण, तर ही जी डाळ आहे ही खूप घट्ट होते गव्हाच्या पिठामुळे. त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये पहिलेच पाणी ॲड करून ही डाळ पातळ करून घ्या. पहा, आता इथे मी ना टोटल 5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता हे 5 ग्लास पाणी ॲड केल्यानंतर आपण ह्या डाळीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ आणि शेंगदाणे देखील. आता आपण सगळ्यात आधी ना ही डाळ छान अशी उकळी येऊ देऊ आणि मग आपल्याला कापण्या सोडायच्या. तोपर्यंत आपण कापण्या लाटण्यासाठी घेऊया. हे पहा, आता हळूहळू ना आपल्या डाळीला उकळी यायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ना या स्टेजला ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळा ॲड करायचा आहे. जी चिंच मी भिजत घातलेली ना, आता गूळ, आमसूल, कोथिंबीर आणि उकडलेले शेंगदाणे हे देखील ॲड करायचं. आता आपण छान अशी ही डाळ जी आहे ना ती व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. आता तुम्ही ह्याची चव चाखून बघू शकता. ह्याच्यात तिखट, मीठ किंवा गूळ जर कमी असेल तर तुम्ही आता या स्टेजला ॲडजस्ट करू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे आपली डाळ ना छान उकळलेली आहे. तर आता आपण चकोल्यासाठी जी पीठ आपण भिजवलं होतं त्याची आता आपण चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही ह्याचे चकोल्या सुरीने कापू शकता किंवा फिरकीच्या चमच्याने. मी तर फिरकीच्या चमच्याचा वापर केलाय. तुम्ही याच्याऐवजी सुरी पण वापरू शकता. तुम्हाला किती पातळ जाड हवी त्याप्रमाणे लाटा. पण ह्या शक्यतो जास्त पातळ नसतात कापण्या, कारण जास्त पातळ केल्या ना की त्या विरघळायला पण लागतात बऱ्याच वेळा. तर आता इथे बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. इतपत जाडीची मी चपाती लाटलेली आहे. आणि हे पहा, हा आहे फिरकीचा चमचा. याच्याने तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही चौकोनी बनवू शकता किंवा मग शंकरपाळीच्या आकाराची, कापण्याच्या आकाराची पण. हे पहा, इथे मी सर्व कापण्या कापून घेतलेल्या आहेत. तर आता आपण काय करायचं ना, कापण्या लगेचच उकळत्या डाळीमध्ये सोडायच्या आहेत. तुम्ही एकदम बनवून पण सोडू शकता, पण आहे ना असं पटकन शिजली जाते. उकळत असेल डाळ की पटपट आपण ह्या कापण्या लाटायच्या आहेत आणि सोडायच्या आहेत डाळीमध्ये. ह्या शिजल्या ना की आपोआप वरती येतात. जर डाळ उकळलेली नसेल आणि तुम्ही जर कापण्या त्याच्यात ॲड केल्या तर त्या सगळ्या कापण्यांना एकमेकांना चिकटतात आणि तळाशी जाऊन बसतात. त्यामुळे नेहमी डाळ उकळली की मगच तुम्हाला कापणी ॲड करायची आहे. आता ही कापणी ॲड करून मिक्स करायचं आहे खालपासून. हे पहा, आता मी अजून एक तुम्हाला दाखवते करून. हे पहा, पिठाचा आपला गोळा. आता ह्या देखील आपण कापण्या ॲड करत जाऊया डाळीमध्ये. अशा प्रकारे मी सगळ्या कापण्या करून मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना मी सगळ्या चकोल्या ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि हे पहा, आपली डाळ अजून पण छान उकळतीये. हे कमीत कमी चकोल्या आहे ना तुम्हाला 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायच्या आहेत. आणि हे पहा, तुम्ही बघू शकता डाळ किती पातळ होती. आता ह्या कापण्यांमुळे किती घट्ट झाली आहे ती बघू शकता. हे आणखीन घट्ट होणार आहे. तर आपण हे 5 ते 7 मिनटं हे आणखीन शिजवायचं आहे. हे पहा,
5 ते 7 मिनटं झालेली आहे. आता आपल्या चकोल्या खूप छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. आणि हे पहा, डाळ पण बऱ्यापैकी घट्ट झाली. जर तुमची डाळ खूपच जास्त घट्ट झाली आणि तुम्हाला ती पातळ करायची असेल तर ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं 1 ग्लास. थंड पाणी टाकू नका. आता हे पहा, आपली चकोली तयार आहे. आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. ह्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. छानपैकी हे ढवळून घेऊ म्हणजे कोथिंबीर सगळीकडे मिक्स होईल. आता ही चकोली तयार आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या गरमागरम अशा चकोल्या किंवा वरणातल्या कापण्या तयार आहेत. बघू शकता तुम्ही किती छान दिसतायत ना, टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.